सार्थक बाळा, तुमच्या इयत्ता 8वीच्या कवितेमध्ये 6वी कविता आहे. कोणती कविता आहे? असा यंदाही श्रावण. असा रंगारी श्रावण. आपण ही कविता दोघांनी मिळून म्हणूया, म्हणजे तुला पाठही होईल. हो. असा रंगारी श्रावण. ऐश्वर्य पाटेकर हे प्रसिद्ध लेखक आणि कवी आहेत आणि त्यांनी श्रावण महिन्यावर आधारित सृष्टीच्या विविध रंगांचं हे गाणं लिहिलेलं आहे. आणि या कवितेमध्ये खूप सुंदर असं सृष्टीचं वर्णन केलेलं आहे. तर ही कविता मी सुरुवातीला म्हणून दाखवते, तू फक्त ऐक. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत, जागोजागी झाडांचीच त्यांनी मांडली पंगत. नाचे दरी डोंगरात जिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाडीचं गाणं बोलतो झाडांशी. वेण्या गुंफितो वेलींच्या वेली लाजल्या लाजल्या, पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या. झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, दहीहंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पावसाचं घर कसं लख उन्हात बांधतो, खोडी काढून खट्याळ झाडा आडतो लपतो. इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो, रंगीबेरंगी फुलांची नक्षी रानात तर गोंधतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. छान आहे की नाही कविता? म्हणतो माझ्या माग म्हणा. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, असा यंदाही श्रावण यंद उदित येतो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत, कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत. जागोजागी चित्रांचीच त्यानं मांडली पंगत. जागोजागी चित्रांची त्यांनी मांडलीच पंगत. नाचे दरी डोंगरात जिम्मा खेळतो नदीशी, नाचे दरी डोंगरात जिम्मा खेळतो नदीशी. रिमझिम पहाडीचं गाणं बोलतो झाडांशी, रिमझिम पहाडीचं गाणं बोलतो झाडाशी. वेण्या गुंफितो वेलींच्या वेली लाजल्या लाजल्या, वेण्या गुंफितो वेलींच्या वेणी लाजल्या लाजल्या. पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या, पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या. झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला. देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा. दहीहंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा, दहीहंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. चिंब गोपाळ अवघा. पावसाचं घर कसं लख उन्हात बांधतो, पावसाचं घर येतो उन्हात बांधतो. खोडी काढून खट्याळ झाडा आडतो लपतो. थोडी काढून खट्याळ झाडा आडतो लपतो. इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो, इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो. नभाला घालतो. रंगीबेरंगी फुलांची नक्षी रानात गोंधतो. रंगीबेरंगी फुलांची नक्षी रानात गोंधतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, असा यंदाही श्रावण यंद उदित येतो. हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. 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 अशा प्रकारे ही असा रंगारी श्रावण ही कविता समजली? हो. पाठ करायची. हो हो का?